है तो मुझे फिर और क्या चाहिए, तू है तो मुझे फिर और क्या चाहिए। हुरकर रहती के वो बेजार येता ऐसे जा रे यार क्या पाया रे जा इतनी किती काय ट्रेशी पुरपुरच यार क्या पाया जाल जाल कर बा खेळता शी बेजार ना ऐसी गोस मोबाइल दे मोबाइल दे बरं मात्र झाले ना सॉरी रे आधी ना गेम चालू असा जा रे मोबाईल दे म्हणतो का जा रे फोन नाका रा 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 फोन नाका सांगतो ए दिती पुण्यात जा तू फ्रेंड जाय का गेम जाय मग गेम जाय तू नाका वाच दे मोबाईल दे जा रे मोबाईल दे जा रे मत नाक रे आधी पण मग गेम चालू आवडी वाणी किती करता रा गेम चालू नाका रा रे उठ सोड रा रे फोन नाका सांगतो का ए निती तू फ्रेंड जाय का मोबाईल जाय गेम जाय का तवा आयको तू केक सांगता इथे गेम करता तू वयतालो असा काबार जातलो पळय जाऊ काबार जाऊ तू काबार झाला ना मरे हांव काबार जाऊ चल वाच माणसा बेजार येता बेजार आहे रे मोबाईल दे कशी मोबाईल जा रे ते स्वतःचा नंबर आहे मोबाईल दे मोबाईल दे मोबाईल दे काय सांग तुका तू फ्रेंड आहे का मोबाईल आहे मोबाईल द्या मोबाईल चला गेम का मोबाईल टाका ना हा दिना हा मोबाईल दिना मोबाईल नाही म्हणतो जा जा रे no.